एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल जे पाहिजे ते घे एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल जे पाहिजे ते घे Okay, 1, 2, 3 stars. The already stars. Killing by eyes. The OG gangster. I love to the fashion. To viral sensations. Representing nation. पण नखरे हजार. किती साधी simple तरी दिसते stylish. तुझ्या समोर फिकी baby बिल्ली. Eilish तुझं diamond तुझ्यासाठी काय पण तुझे नखरे हाय पण I like it. तुझं nose pin, earring, eyelashes bling bling. Highlighter, blush आणि lipstick pink. माझी girl